मी आज ना पालकची पातळ भाजी कशी करायची ते दाखवणार आहे। तर त्यासाठी बघा एक छोटी जुडीवर मी पालक घेतलाय। हा स्वच्छ मी धुणार आहे अजून, नुसतं पाण्यात टाकून ठेवलाय आणि त्याच्यामध्ये घालण्यासाठी ही थोडीशी 1 चमचाभर चणा डाळ घेतली आहे आणि 2 चमचे ही मूग डाळ घेतली, जर भिजत ठेवली पाण्यात। आता मी काय करणार आहे, स्वच्छ धुवून आहे ना ही दोन्ही डाळी एकत्र करणार आहे आणि हा पालक जरा मोठा मोठा चिरून घेऊन एका डब्यात घेऊन कुकरला 2 शिट्या काढणार आहे आणि नंतर पुढची कृती कशी करायची तुम्हाला दाखवते। तर पालक आपण स्वच्छ निवडून घ्यायचं आहे। बघा अशी पानच घ्यायची आणि पानं चांगली पानं घ्यायची, कीड वगैरे लागली आपण पानं घ्यायची नाहीत। तर 1 पेंडी पालक आहे, ह्याची आपण ना घट्ट सुद्धा भाजी करू शकतो। म्हणजे आपण फतफद कसं करतो अळूचं तसं सुद्धा, किंवा भातावर पातळ सुद्धा करू शकतो। कारण ही भाजी ही आमटी जी आहे ना पालक आपण खाल्ला पाहिजे। ह्याच्यामध्ये जास्त प्रमाणात लोह आहे, फॉस्फरस, कॅल्शियम आहे, त्याशिवाय तंतुमूळ सुद्धा हे आहे। आणि ज्यांना पोट साफ होत नाही किंवा तोंड येतं बघा, तोंडाला फोड वगैरे येतात, तर त्या लोकांनी आठवड्यातनं एकदा ही पालकची भाजी किंवा पालकची आमटी खाल्लीच पाहिजे। त्याच्यातनं आवश्यक जे घटक आहेत ते आपल्याला मिळतात। तर ही भाजी मी मला उकडून घेते आणि नंतर कशी करायची तुम्हाला दाखवते। हा पालक उकडून घेतला आणि असं म्हणजे चिरून उकडत ठेवला होता आणि तो जसा मी ह्या डावाने असं बारीक स्मॅश करून घेतला आहे। आणि ही मुगाची डाळ आणि चण्याची डाळ ही बघा दिसते इथे, ही मिक्स करणार आहे 2। आता भाजी फोडणी करण्यासाठी हा एक मी कांदा घेतला आहे बारीक चिरून, एक छोटासा टोमॅटो, नंतर चांगली भरपूर म्हणजे 10-15 ह्या लसणीच्या छोट्या छोट्या लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आलं घेतलं आहे हे बारीक किसून घेतलं आहे। नंतर हा मसाला घेतला आहे आणि ह्या चिंचेचा कोळ आणि त्याच्यामध्ये हे थोडंसं गूळ घालणार आहे अशा प्रकारे, आणि ही आता फोडणीला देणार आहे। तरी अशी आमटी केली त्याला वेगळी चव येते बघा। तर आता हा टोप इथे तापत ठेवला आहे। आता फोडणीसाठी मी ह्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालते। तेल चांगलं तापलं ना की नंतर आपण कांदा, टोमॅटो, लसूण वगैरे घालायचे। आधी लसूण घालणार आणि नंतर कांदा घालणार आहे। तेल चांगलं तापू दे। हे बघा लसणीच्या पाकळ्या त्या घालते, तर चांगल्या तेलावरती ढवळायच्या आहेत। नंतर आलं घालते आणि हा कांदा आणि टोमॅटो जरा मीठ टाकून मऊ करून घ्यायचं आहे आणि नंतर बाकी मसाला वगैरे घालायचा आहे। तर आपण चांगलं ढवळून घेऊया आणि ह्याच्यामध्ये मीठ टाकते थोडं, हे बघा 1 चमचा मीठ टाकते आणि नंतर जेव्हा आपण आमटी घातल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं। आता मीठ टाकल्यामुळे काय होणार, हा कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ होईल। मग जरा गॅस मीडियमवर ठेवून जरा कांदा आणि टोमॅटो आपण मऊ करून घेऊया। 2 मिनटं झाली आहे बघा, कांदा आपला चांगला आहे की मऊ झालं आहे हे बघा। आता थोडीशी मी हळद घालते, 1/2 चमचा हळद आणि हा मसाला आमचा मालवणी मसाला। आता याच्यामध्ये वाटप घालणार नाही, थोडंसं नंतर वरनं खोबरं घालणार आहे। हां, तर हे बघा आता हे डाळ, ही शिजलेली डाळ आणि हा शिजलेला पालक, हे असं घट्ट असं तर आपल्याला भाकरीवर चपातीवर खायला असं छान होईल। असं भाताला हवं आहे म्हणून जरा थोडंसं मी जास्त नाही पाणी घालणार आहे, थोडंसं पातळ करणार आहे बघा। चांगलं आहे, आता उकळी यायला द्यायची आणि नंतर मग मी हा चिंचेचा कोळ काढला आहे ना, चिंचेचा कोळ आणि गूळ घातलं होतं ते नंतर घालणार आहे। जरा चांगलं हे उकळून घेऊया आपण, 5 मिनटं वाट बघूया। आपल्याला चांगली उकळी आली आहे या आमटीला, ह्या पालक आणि ची डाळ, मुगाची डाळ आणि चण्याची डाळ। थोडंसं मी पाणी घालते आणि जरा पातळ करायची आहे, भातावर खायची आहे आणि भाकरीवर सुद्धा खायची म्हणून एवढी बघा। आता ह्याच्यामध्ये आपण मगाशी मी 1 चमचा मीठ टाकलं होतं, पण ह्याच्या अंदाजाप्रमाणे आणखीन आपल्याला अर्धा चमचा मीठ हवं आहे हे बघा। आता मीठ टाकल्यानंतर हा कोळ 1 चमचावरच घेतला बघा, 1 छोटा चमचावर कोळ आणि गूळ घेतलं होतं ते घालते आणि चांगलं हे जरा उकळून घेऊया आपण हे। नंतर शेवटी खोबरं आणि कोथिंबीर घालायची आहे, त्याला आणखीन चांगली चव येईल बघा। आपली भाजी आता ही आमटी, पालकची आमटी तयार झाली आहे। आता मी थोडंसं खोबरं घालते, कारण ह्याच्यामध्ये वाटप घालण्याची गरज नाही आहे, कारण ही अशी आपण हे लसूण आणि आलं घातलं की नाही त्याच्यामुळे वेगळीच छान चव येते बघा। आणि आपण चिंचेचा कोळ घातला आहे, बस झालं। आता आपली आमटी, पालकची आमटी भातावर खायला, भाकरीवर खायला तयार आहे।
हे बघा. तर मित्रांनो, पौष्टिक अशी पालकची आमटी ही तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.